लक्षवेधी क्रमांक 2 सुरू करा. आपल्याला करायचंय. नाही आता नाही. लक्षवेधी क्रमांक 2 कोकणाची आहे. हो चालेल साहेब, एकदम हलका फुलका प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय. हो साहेब, 2च घेतले ना? त्याच्याहून हलका 2 फुलका नंबर. माझा आहे. अध्यक्ष महोदय 2 मिनिटं. हो माझं नाव आहे साहेब, 2 मिनिटं माझं नाव. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अतिवृष्टीवर सभागृहामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी महसूल आणि वन विभागावर मी माझं म्हणणं मांडलेलं आहे. तरी देखील माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. त्यामध्ये कोकणाला NDRFमध्ये जिरायत शेती या परिस्थितीमध्ये जिरायत शेती या हेडखाली 8,777 रुपये मिळाले. बहुवार्षिक शेती 22,500 रुपये मिळतात. कोकणाला जिरायत शेती असल्यामुळे, भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे 8,777 रुपये मिळाले. आपण अतिवृष्टीचा निकष लावतो. अतिवृष्टीचा GR हा वेगळा निघाला आहे माझ्या माहितीनुसार. तर त्या GR नुसार सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. तो कोकणाला 8,777 का, आणि बहुवार्षिक जो रेट आहे 22,500 कोकणावर अन्याय कशासाठी, तो दुरुस्त होणार का, आणि आम्हाला अतिवृष्टीचा जो GR आहे तो आमच्या कोकणाला लागू होणार का, हा प्रश्न नंबर 1. प्रश्न नंबर 2, वॉटर ग्रीड जे मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट होतं आहे. 2च लवकर प्रश्न विचारामध्ये ते उत्तर देऊ शकतील. माझा एकदम छोटा प्रश्न आहे वॉटर ग्रीडचा. येस. मराठवाड्यामध्ये अध्यक्ष महोदय, मराठवाड्यामध्ये पाणी कमी आहे किंवा पावसाळा कमी आहे म्हणून वॉटर ग्रीडचं इकडे आता वॉटर ग्रीड केला जातोय. कोकणामध्ये पावसाळा जास्त आहे तर वॉटर ग्रीडचं नियोजन हे कोकणामध्ये होईल का? कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो पण पावसाचं नियोजन 70 किलोमीटरच्या अंतरावर, एक तर सह्याद्रीच्या पायथ्याशी आमची गावं, समोर 70-80 किलोमीटरवर आमचा समुद्र, एका तासामध्ये पाणी जे आहे पावसाळ्याचे ते समुद्रात जाऊन भेटतं. तर वॉटर ग्रीड जे कोकणाला लागू होईल का, जसं मराठवाड्याला लागू आहे पाण्याच्या नियोजनासाठी? हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न.